शासनातर्फे काही कॉन्टॅक्ट झालाय का काय? हो, शासनातर्फे झालाय. रात्री 4-4:30 वाजेपर्यंत इथलाच कार्यक्रम झाला आणि 4:30 ते 5:45 रात्री त्यांचे प्रतिनिधी आले होते, त्यांची चर्चा झाली. आणि आपण आपल्याच मागणीवरती जे आहे 54 लाख मुली परिवारांचे प्रमाणपत्र सगळे सवऱ्यांचे याचा पूर्ण डाटा आणि कोणाकोणाला दिले याविषयी सगळी माहितीवर चर्चा झाली आणि सांगितलं. परंतु आपल्याला अधिकृत डाटा पाहिजे, त्यामुळं ते गेलेत, येतो म्हणलेत, परत बघूयात, परत येते. आम्ही तर मुंबईच्या दिशेनं चाललो होतो आणि आम्ही आमच्यावर ठाम आहे. फक्त चॅनलच्या माध्यमातून मराठा बांधवांना माझी विनंती, सगळ्या चॅनलच्या बांधवांनी खूप पहिल्या दिवसापासून आंदोलनाला सहकार्य केलेले, काही काय म्हणतात कोणी दाखवत नाहीत काय करतात असं काय मराठा समाजाने विश्वास ठेवा की असं काय नाही आहे. एखादा अर्धा दिवस झाला असेल, परंतु आपल्या समाजाच्या पाठीशी सगळे मीडियाच्या बांधव ताकदीने उभा आहेत, सगळ्यांनी सहकार्य करा. आणि मीडियाच्या बांधवांना माझी विनंती, जरी असेल नसेल मला माहीत नाही, काही दबाव असला किसला काही सरकारचा, तर मीडियाचे बांधवांना कोणाला काही घाबरण्याची गरज नाही. शेवटी एवढा मोठा समुदाय तुमच्या पाठीशी आहे आणि हा तुमचे सगळे चॅनल हा समाज बघतो, सगळेचे सगळेच. त्यामुळं समाजांना न दिसल्यावर एखाद्या दिवस वाटलं असेल की नाही आहे म्हणून, कारण समाज तुमच्या चॅनलवर सुद्धा तेवढा प्रेम करतो, सगळ्यांचे चॅनल तेवढ्या ताकदीनं बघतो. त्यामुळे असेल त्यांचं काही तर काय, कोणी घाबरण्याची गरज नाही आणि शक्यतो नसणारच आहे. परंतु समाजाने एक लक्ष ठेवावं आणि समाजाला विनंती पण आहे की चॅनलच्या बांधवांना खूप शक्ती या आंदोलनासाठी दिलेली, त्यांना सगळ्यांना साथ द्या, सहकार्य करा. चर्चेसाठी नेमकं कोण आलं होतं? मराठवाड्याचे विभागीय आयुक्त आले होते सरकारच्या वतीनं, चर्चा केली आणि त्या हिशोबाने बघूयात आता येतो म्हणले. पण आम्ही आमच्याच मतावरती ठाम आहेत, आम्हाला समाज महत्त्वाचा आहे आणि समाजाचे पोर मोठे झाले पाहिजे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. अजूनही दिली नाही आहे मुंबईचं शिवाजी पार्क किंवा आझाद मैदानला? देतील, कारण आम्ही पण सन्मान केलेला आहे कायद्याचा, आम्ही अर्ज केलेला आहे शांततेत, आम्ही आमरण उपोषण माझ्या समाज मराठा समाज करतोय, त्यामुळे त्याला परवानगी न देणं म्हणजे सरकारची मोठी नाचिक्य होणार आहे, सरकारचं खूप नाव खराब होणार, त्यात ते असं होणार नाही. पण बघूयात, दिली तरी करणार आहेत आणि नाही दिली तरी मात्र मी बसणार, म्हणजे बसणार. From breaking news, detailed analysis, in-depth interviews and explainers, follow the Times of India. Subscribe to our YouTube channel. Don't forget to like our videos and hit the bell icon to stay updated with the latest.